पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या पीएचडी प्रवेशपूर्व परीक्षेसाठी अर्ज करण्याच्या प्रक्रियेला सोमवारपासून सुरुवात झाल्याची माहिती कुलगुरू डॉ मृणालिनी फडणवीस यांनी दिली आहे. विविध विषयांच्या 644 जागा असून त्यासाठी विद्यापीठाच्या संकेतस्थळावरून ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. विद्यापीठाच्या संकेतस्थळावरून विद्यार्थ्यांना 7 ऑगस्ट 2021 पर्यंत ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. त्यानंतर कॉमन पेपर 17 ऑगस्टला तर विशेष पेपर 18 ऑगस्ट 2021 रोजी होणार आहे. उत्तरपत्रिका 20 ऑगस्ट रोजी विद्यापीठाच्या संकेतस्थळावर अपलोड करण्यात येईल. त्या संदर्भात काही हरकती असल्यास 25 ऑगस्ट 2021 पर्यंत ऑनलाईन पद्धतीने नोंदवता येईल. अंतिम उत्तरपत्रिका 26 ऑगस्ट रोजी प्रकाशित करण्यात येईल. तर या परीक्षेचा निकाल 30 ऑगस्ट 2021 रोजी जाहीर करण्यात येणार असल्याचे मानव विज्ञान शाखेचे अधिष्ठाता डॉक्टर विकास कदम यांनी सांगितलं. ही परीक्षा पूर्णतः ऑनलाईन पद्धतीने होणार असून परीक्षेच्या वेळी विद्यार्थ्यांच्या हालचालीवर विशेष तंत्रज्ञानाने लक्ष ठेवता येणार आहे. विज्ञान व तंत्रज्ञान विद्याशाखेअंतर्गत जैव तंत्रज्ञान विषयासाठी 21, वनस्पतीशास्त्र 15, रसायनशास्त्र 25, सिव्हिल इंजिनिअरिंग 3, इलेक्ट्रॉनिक्स 1, इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन 16, पर्यावरणशास्त्र 2, भूगोल 65, गणित 3, यांत्रिक अभियांत्रिकी 20, सूक्ष्म जीवशास्त्र 4, औषध निर्माणशास्त्र 17, पदार्थ विज्ञान 18, संख्याशास्त्र 8, तर प्राणीशास्त्र विषयांसाठी 21 जागा आहेत. मानव विज्ञान विद्याशाखे अंतर्गत प्राचीन भारतीय इतिहास आणि पुरातत्व शास्त्रासाठी 1, अर्थशास्त्र 5, इंग्रजी 38, हिंदी 58, इतिहास 29, कन्नड 4, मराठी 95, तत्वज्ञान 4, राज्यशास्त्र 21, प्राकृत 4, मानसशास्त्र 6, तर समाजशास्त्र विषयासाठी 7 जागा आहेत. वाणिज्य व व्यवस्थापन अकाउंटन्सीसाठी 11, तर व्यवसाय अर्थशास्त्र विषयासाठी 8 जागा आहेत. शिक्षण शास्त्राला 58, ग्रंथालय व माहितीशास्त्र 9, पत्रकारिता व जनसंपदा 1, शारीरिक शिक्षण शास्त्र विषयासाठी 41, तर समाज कार्य विषयासाठी एकूण 7 जागा आहेत. संबंधित विषयावरून विद्यार्थ्यांनी विद्यापीठाच्या संकेतस्थळावरून पीएचडीच्या पूर्व परीक्षेसाठी विहित मुदतीत अर्ज करण्याचे आवाहन विद्यापीठ प्रशासनाकडून करण्यात आले आहे.